My dear students, this video is for 9th standard subject Science and Technology for semi-English medium students. Lesson number 9, Environmental Management. This video is video number 3, means last video out of 3 videos. Dear students, in previous video we learned types of solid waste and meteorology. In this video we are going to learn necessity of solid waste management and disaster management. Let us see what is the necessity of solid waste management. घनकचरा व्यवस्थापनाची गरज काय आहे? For preventing environmental pollution and to keep the surrounding clean. पर्यावरण प्रदूषण रोखण्यासाठी, for preventing environmental pollution and to keep surrounding clean, आणि सभोवतालचा परिसर स्वच्छ राखण्यासाठी ही गरज आहे. Requirement of solid waste management for energy as well as fertilizer production and through that to generate work and employment opportunities. ऊर्जा निर्मिती तसेच खत निर्मिती आणि त्यातून रोजगार निर्मिती उपलब्ध करण्यासाठी घनकचरा व्यवस्थापनाची गरज आहे. For energy as well as fertilizer production and through that generate work and employment opportunities. Next is to reduce the strain of natural resources through treatment of solid waste. To reduce the strain on natural resources through treatment of solid waste. घनकचरा प्रक्रिया केल्यामुळे जे नैसर्गिक स्रोत आहेत त्यांच्यावरचा ताण हलका होतो. Then to improve the health and quality of life. जीवनातील आरोग्य आणि जीवन उंचावण्यासाठी to maintain environmental balance. त्याचप्रमाणे पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी या सर्व गोष्टींसाठी घनकचरा व्यवस्थापनाची गरज आहे. It is the need of the hour to implement solid waste management practices to avoid the possible problems due to solid waste generated from urban and industrial areas and to maintain a clean environment. शहरी भागातून आणि जे कारखाने आहेत त्या भागातून निर्माण होणारा कचरा त्याचं व्यवस्थापन होणं खूप गरजेचं आहे. नाहीतर भविष्यामध्ये प्रॉब्लेम ही क्रिएट होऊ शकतात. फॉर दिस पर्पज वी शुड इम्प्लिमेंट मेजर्स लाईक इन्क्रीजिंग द इफिशियन्सी ऑफ प्रोडक्शन प्रोसेसेस सो दॅट मिनिमम वेस्ट विल बी जनरेटेड. म्हणजे काय की अशा प्रकारच्या प्रोडक्शन प्रोसेस या कारखान्यांमध्ये वापरल्या गेल्या पाहिजेत की जेणेकरून कमीत कमी वेस्ट मटेरियल जनरेट होईल. रिड्युसिंग गार्बेज, कमीत कमी कचरा तयार होईल. प्रोडक्शन बाय रिसायकलिंग अँड रियूज ऑफ वेस्ट मटेरियल. त्याचप्रमाणे कसलं प्रोडक्शन झालं पाहिजे, अगोदर जे टाकाऊ पदार्थ आहेत ते रिसायकलिंग झाले पाहिजे, रियूज झाले पाहिजे, त्यांचा पुनर्वापर झाला पाहिजे. नाउ लुक ॲट दिस पिक्चर of solid waste management. These are the different things for scientific and eco-friendly waste management. Separation and categories of waste. We see it in our previous video. कचऱ्याचं सेपरेशन केलं गेलं पाहिजे कॅटेगरी वाईज. Then composting, खत तयार करण्यात आलं पाहिजे. सेफ लँडफिल साइट्स, सुरक्षित भूमिभरण स्थळ ही निर्माण केली पाहिजेत. वर्मी कंपोस्टिंग, गांडूळ खत त्या ओल्या कचऱ्यापासून तयार करण्यात आलं पाहिजे.
इंडस्ट्रियल सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट, दॅट इज लँडफिल मेथड. औद्योगिक घन कचऱ्याचं व्यवस्थित व्यवस्थापन झालं पाहिजे. देन पायरोलिसिस मीन्स एनर्जी प्रोडक्शन बाय बर्निंग ऑफ वेस्ट ॲट हाय टेम्परेचर. फॉर एक्झाम्पल बायोगॅस, बायो इलेक्ट्रिसिटी, या गोष्टी या कचऱ्यापासून निर्माण करण्यात येतील. देन बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट मीन्स इन्सिनरेशन म्हणजे भट्टीद्वारे उच्च तापमानात कचऱ्याचं ज्वलन करून तो नष्ट केला गेला पाहिजे, त्याला इन्सिनरेशन असं म्हणतात. बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट अशा पद्धतीने झालं पाहिजे. 7 principles of solid waste management. These are the 7 principles of solid waste management, which are that reuse, refuse, third is recycle, fourth is rethink, then fifth is reduce, sixth is research, and seventh is regulation and public awareness. First is reuse. After use materials should be reused for some other proper purpose. कचरा व्यवस्थापनाची जी 7 तत्वे आहेत त्याच्यात पहिलं तत्व आहे रियूज. याच्यात काय केलं पाहिजे, वापराच्या वस्तू टाकाऊ झाल्यानंतर इतर ठिकाणी त्याचा योग्य कामासाठी वापर होऊ शकतो का, किंवा त्याचा वापर केला पाहिजे. आफ्टर यूज मटेरियल्स should be reused or after use material should be used for some other proper purpose. एका कामासाठी वापरली गेलेली वस्तू त्या कामासाठी टाकाऊ झाली असेल तर ती इतर दुसऱ्या कामासाठी वापरली पाहिजे. Then refuse. Refusal to use articles made from non-degradable articles like plastic and thermocols. ज्या प्लास्टिक पासून तयार झालेल्या वस्तू आहेत किंवा थर्माकोल पासून तयार झालेल्या वस्तू आहेत त्या आपण रिफ्यूज केल्या पाहिजेत, वापरल्या नाही पाहिजे. दिस इज द सेकंड प्रिन्सिपल. थर्ड प्रिन्सिपल इज रिसायकल. प्रोडक्शन ऑफ युजफुल आर्टिकल्स बाय रिसायकलिंग सॉलिड वेस्ट. फॉर एक्झाम्पल पेपर अँड ग्लास कॅन बी रिसायकल्ड. टाकाऊ पदार्थांवर पुनर्चक्रीकरणाची प्रक्रिया केली पाहिजे, म्हणजे रिसायकलिंग केली पाहिजे, म्हणजे आणि रिसायकलिंग करून त्याचा उपयुक्त पदार्थ म्हणून पुन्हा वापर करता येईल. उदाहरणार्थ खराब झालेले पेपर त्याच्यापासून त्याचं रिसायकलिंग करून चांगला पेपर तयार करता येतो. फुटलेल्या वस्तू काचेच्या त्या ती काच रिसायकल करून त्याच्या पुन्हा वस्तू बनवता येतात. सो दिस इज थर्ड प्रिन्सिपल, रिसायकल. देन रिथिंक. व्हॉट इज रिथिंक? Rethinking our habits, activities and their consequence in connection with the use of various articles of daily use. पुनर्विचार करण्याची गरज आहे. कसली? दैनंदिन जीवनातील वस्तू ज्या आपण वापरतो त्याच्या संदर्भात आपल्या असलेल्या सवयी. उदाहरण आपले शूज चांगले तरी नवीन घेण्याची आपली सवय असते. आपले कपडे चांगले वापरायचे परंतु चांगल्या अवस्थेत कपडे असूनही आपण नवीन कपड्यांचा आपल्याला मोह होतो, ते आपण घेतो. तर ही जी अशा पद्धतीची सवयी आहेत हे आपण बदलल्या पाहिजे. देन रिड्यूस म्हणजे काय, वापर कमी करणे. रेस्ट्रिक्शन द यूज ऑफ रिसोर्सेस टू अवॉइड देअर वेस्टेज. साधन संपत्ती वाया जाईल म्हणून अशा वस्तूंचा वापर कमी करणे. ओल्ड मटेरियल शुड बी रियूज. जुन्या वस्तूंचा पुनर्वापर केला पाहिजे. वन थिंग शुड बी शेअर्ड बाय मेनी. एक वस्तू अनेकांनी वापरली पाहिजे. यूज अँड थ्रो टाइप ऑफ ऑब्जेक्ट शुड बी अवॉइडेड. वापरा आणि फेका म्हणजे यूज अँड थ्रो अशा प्रकारच्या वस्तू वापरणं टाळलं पाहिजे. देन रिसर्च. Conducting research related to reuse of materials that are temporary out of use. जे टेम्पररी आउट ऑफ यूज झालेलं पदार्थ आहेत ते पुन्हा कसे वापरता येतील याच्या संदर्भात संशोधन झालं पाहिजे.
रेग्युलेशन अँड पब्लिक अवेअरनेस, following the laws and rules related to waste management and motivating other to do the same. कचरा व्यवस्थापनाचे जे कायदे आहेत, नियम आहेत, ते स्वतः पाळले पाहिजे. त्याचप्रमाणे इतरांनाही पाळण्यासाठी हे नियम आणि कायदे वेस्ट मॅनेजमेंटचे ते इतरांनाही पाळावे म्हणून आपण त्यांना प्रवृत्त केलं पाहिजे. देन थिंक अबाउट इट. Some habits are described below. Do we have those habits? So, how does it help in waste management? तर खाली काही हॅबिट्स दिलेल्या आहेत बघा. त्या जे हॅबिट्स आहेत ते आपल्याला आहेत का? आणि जर आपण असल्या हॅबिट जर आपल्यामध्ये असतील, अशा सवयी जर आपल्याला असतील, तर वेस्ट मॅनेजमेंटला त्याचा कसा फायदा होतो? फर्स्ट habits is following the 3R mantra: reduce, reuse and recycle. Reduce means reducing the waste. कचरा कमी करा. Reuse, reuse of waste. कचऱ्याचा पुनर्वापर करा. And recycle, recycling the waste. Then second habit is throwing plastic wrappers of chocolates, ice cream, biscuits, etc. into dustbin. चॉकलेटचे जे रॅपर्स आहेत त्याच्यावर गुंडाळलेला कागद, आईस्क्रीमचा, बिस्किटांचा, हे आपण डस्टबिन मध्ये टाकले पाहिजे. अवॉइडिंग लिटरिंग, घाण झाली पाहिजे नाही आजूबाजूला, याची आपण काळजी घेतली पाहिजे. थर्ड थिंग इज अवॉइडिंग द यूज ऑफ प्लास्टिक बॅग्स अँड इन्स्टेड युजिंग क्लॉथ बॅग्स और बॅग्स prepared from old sarees, bedsheet, curtain, etc. प्लास्टिक बॅग आपण वापरणं टाळून त्याच्याऐवजी आपण कपड्याच्या पिशव्या वापरल्या पाहिजेत. किंवा जुने साड्या असतात, जुन्या बेडशीट असतात, पडदे असतात जुने, त्यांच्यापासून पिशव्या बनवून त्या वापरल्या पाहिजे. फोर्थ इज युजिंग बोथ साइड्स ऑफ ए पेपर फॉर रायटिंग. कागदाचे जो पेपर असतो, वहीचे पान, दोन्ही बाजूने वापरा. रियुजिंग ग्रेटिंग कार्ड्स अँड गिफ्ट पेपर्स. आपल्याला मिळाले जे ग्रेटिंग कार्ड आहे द्या सरळ दुसऱ्याला, नाव वगैरे बदलून वगैरे. तर म्हणजे याच्याने काय सॉलिड वेस्ट मॅनेजमेंटला त्याचा हेल्प होतो. अवॉइडिंग यूज ऑफ टिश्यू पेपर अँड प्रिफेरिंग टू यूज वन्स ओन हँडकर्चीफ. टिश्यू पेपर वापरणं टाळलं पाहिजे, त्याच्याऐवजी स्वतःचा हात रुमाल वापरा. युजिंग रिचार्जेबल बॅटरीज इन्स्टेड ऑफ लीड बॅटरीज. लीड बॅटरीच्या ऐवजी रिचार्जेबल बॅटरी वापरा, म्हणजे एकच बॅटरी आपल्याला पुन्हा पुन्हा वापरता येते. इम्प्लिमेंटिंग व्हेरियस प्रोग्राम्स ऑफ सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट अँड एज्युकेटिंग, एन्करेजिंग द फॅमिली अँड सोसायटी इन दिस रिगार्ड. घनकचरा व्यवस्थापनात स्वतः, कुटुंब, समाज यांना प्रोत्साहित केलं पाहिजे, त्यांचं प्रबोधन केलं पाहिजे आणि त्यासाठी विविध अशा प्रकारचे कार्यक्रम हे राबवले गेले पाहिजेत. देन अवॉइडिंग यूज अँड थ्रो टाईप ऑफ आर्टिकल्स. हे अगोदरच हा मुद्दा आपण घेतला. वापरा आणि फेका अशा प्रकारच्या वस्तू, पेन, शीतपेयांच्या कॅन्स, टेट्रापॅक्स खरेदी करायचं टाळलं पाहिजे. Avoiding use and throw types of articles like pens, canned cold drinks, can मध्ये असलेले cold drinks, tetra packs should be strictly avoided. Then America is the largest producer of electricity from solid waste. बघा, घन कचऱ्यापासून विद्युत ऊर्जा निर्माण करणारा चे प्रमाण अमेरिकेत सर्वात जास्त आहे. तर Japan has developed the project of production of threads, paper and other useful material from banana peeling. Find out about such projects in our region. जपान मध्ये केळीचे जे सालपट असतात त्यांच्यापासून धागे, कागद आणि इतर उपयोगी वस्तू बनवण्याचे प्रोजेक्ट आहेत. आपल्या देशात ते कुठे आहेत हे आपण ICT वरून शोधलं पाहिजे. Now we see period required for degradation of waste.
Look at this table. In this table, here are two columns. Waste material of first column and second is period of natural degradation. First thing is banana peeling degradation period of it is 3 to 4 weeks. Second is paper bag is correct word for here, not cloth bag. So we do correct it. It is not cloth. So it is paper bag. Paper paper bags. It is paper bags. So remember it. It is not a so it is paper bag. तर पुस्तकात चुकीचं झालंय क्लॉथ बॅग इथं काय पाहिजे पेपर बॅग्स पाहिजे. सो पिरियड ऑफ डिग्रेडेशन फॉर पेपर bags is 1 month. रॅग्स 5 months. रॅग्स म्हणजे काय कापडाचे चिंट्या. Then woolen socks 1 year. Wood 10 to 15 years. Leather shoes चामडी बूट 40 to 50 years. Tin cans 50 to 100 years. Aluminium cans, aluminium चे डबे 200 to 250 years. Certain plastic bags 10 lakh years. Then thermocol and styrofoam cup. Styrofoam is one type of polystyrene. So it is also require infinite duration for degradation. म्हणजे यांना डिग्रेड व्हायला स्टायरोफोमला आणि थर्मोकोल यांना डिग्रेड व्हायला अनंत कालावधी लागतो, म्हणजे हजारो वर्ष जातात. म्हणून हे वापरणं खूप धोकेदायक आहे. So if the time required for degradation of solid waste generated around us is long, it seriously affects other environmental factors. जर डिग्रेड होण्यासाठी सॉलिड वेस्टला खूप जास्त कालावधी लागत असेल तर त्याचा पर्यावरणातील इतर घटकांवर वाईट परिणाम होतो, ऍडव्हर्स इफेक्ट होतो. सो व्हॉट केअर विल यू टेक टू अवॉइड दिस इज द क्वेश्चन. काय काळजी घेणार आपण हे कलेक्ट होऊ नये अशा प्रकारचं सॉलिड वेस्ट म्हणून आपण काय काळजी घेणार. टेक अवर own bag to the market and avoid accepting plastic bags for our purchase. जे बाजारात जाताना आपण स्वतःची बॅग नेणार, बॅग विकत घेणं टाळणार, ती प्लास्टिकची वगैरे कॅरी बॅग घेणं टाळणार. कंपोस्ट व्हेजिटेबल्स अँड गार्डन वेस्ट, आपल्या घरातला भाजीपाला उरलेला त्याचं कंपोस्ट खत बनवणार. अवॉइडिंग वेस्टिंग फूड अँड स्टोअर लेफ्ट ओव्हर इज रियुजेबल कंटेनर, म्हणजे फूड वेस्ट होऊ नये यासाठी प्रयत्न करणार. सेल ऑर डोनेट थिंग्स वी डू नॉट वॉन्ट इन्स्टेड ऑफ थ्रोईंग देम. काही वस्तू फक्त केवळ जुन्या झाल्यात, वापरण्यायोग्य असतात पण जुन्या झाल्यात म्हणून आपण नवीन घेतो आणि जुनी फेकून देतो. तर असं न करता ती जुनी वस्तू विका किंवा कुणाला तरी द्या. यूज क्लॉथ, स्पंजेस अँड डिश क्लॉथ्स इन्स्टेड ऑफ पेपर टॉवेल अँड नॅपकिन्स.
रियूज प्लास्टिक कंटेनर्स, जार अँड प्लास्टिक बॅग्स. या गोष्टी आपण केल्या पाहिजे. इन फिगर 9.a, now look at this figure 9.5a and this figure is 9.5b. So in this figure 9.5a, method of storing waste, जे वेस्ट मटेरियल कसं स्टोअर करायचं याची पद्धत दिलेली आहे बघा. दोन डस्टबिन इथं ठेवलेले आहेत. दिस डस्टबिन इज फॉर वेट वेस्ट. इथं लिहिलेलं आहे वेट वेस्ट म्हणजे ओला कचरा, आणि इथं लिहिलेलं आहे ड्राय वेस्ट म्हणजे सुका कचरा. अशा पद्धतीने यांच्या घरात कचरा गोळा केला जातो. अँड इन दिस पिक्चर shows the use of specific dustbins as per a type of waste. Think about how such eco-friendly waste management can be achieved by following these methods in our homes too. ते बघा इथं एक दुसरी मेथड दिलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या वेस्ट मटेरियल साठी वेगवेगळ्या डस्टबिन ठेवलेल्या आहेत. त्याच्यासाठी पेपर, ग्लास, प्लास्टिक, मेटल सर्वांसाठी वेगवेगळ्या आहेत. म्हणजे अशा प्रकारचे ज्या मेथड्स दिलेल्या आहेत त्या आपण आपल्या घरी वापरू शकतो का? ऑब्विसली आन्सर इज येस. वी कॅन use these methods for our home too. Then a peep into the past. Ever since ancient time, खूप प्राचीन काळी सुद्धा स्पेशल अटेन्शन हॅज बीन गिवन टू गार्बेज डिस्पोजल. कचऱ्याच्या विल्हेवाटासाठी विल्हेवाट योग्य तऱ्हेने व्हावी यासाठी लक्ष देण्यात येत होते. इन द ग्रीक सिटी ऑफ अथेन्स इन 320 BCE, 320 इसवी सन पूर्व 320 वर्षापूर्वी ग्रीक देशाच्या अथेन्स या शहरामध्ये ए लॉ हॅड बीन इनॅक्टेड रिगार्डिंग गार्बेज डिस्पोजल. इट मेड थ्रोइंग गार्बेज इन ओपन ॲट ऑफेन्स. प्राचीन काळापासून कचऱ्याच्या व्यवस्थापनाकडे लक्ष देण्यात येत होतं. तर ग्रीसमध्ये इसवी सन पूर्व 320 मध्ये अथेन्स शहरामध्ये कचऱ्याच्या विल्हेवाटी संबंधी कायदा केलेला होता आणि त्यानुसार कचरा बाहेर टाकणे हा गुन्हा समजला जात असे. लेट अस सी डिझास्टर मॅनेजमेंट. आपत्ती व्यवस्थापन. Dear students, here two questions are given in our textbook with reference to this concept, disaster management. First question is, which natural calamities have you experienced? How did they affect the conditions in your surroundings? Students, according to my experience, in July 2005, heavy rains caused flooding in many parts of Maharashtra, including large area of Mumbai. 2005 जुलै 2005 मध्ये मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खूप मोठं फ्लडिंग झालं, पूर आलेत आणि विशेष करून मुंबईला भीषण परिस्थिती होती. इन द कॅलेमिटीज many peoples and livestocks lost their lives. Many people and livestocks, अनेकांनी आपले जीव गमावले. and livestocks म्हणजे जे डोमेस्टिक ॲनिमल्स असतात त्यांना livestocks असा शब्द प्रयोग केला जातो. So many people and livestocks lost their lives. Local trains, auto rickshaws, taxis, buses, trucks, private vehicles and buildings were damaged. या वाहनांचं खूप मोठं नुकसान झालं. रोड्स वेअर सबमर्ज्ड अँड देअर वॉज सिव्हिअर वॉटर क्लॉगिंग इन मोस्ट पार्ट. बऱ्याचशा भागांमध्ये गंभीर अशा पद्धतीने पाणी भरलं गेलं. हॉस्पिटल्स वेअर डॅमेज. द सिटी इमर्ज्ड ह्यूज फायनान्शियल लॉसेस. देन नेक्स्ट क्वेश्चन इज, how will you make a plan to be safe from calamities or to minimize the damage? तुम्ही कसा या आपत्तीपासून संरक्षण
होण्यासाठी किंवा बचाव होण्यासाठी, कमीत कमी हानी होण्यासाठी तुम्ही काय कराल? ॲज ए रिस्पॉन्सिबल सिटीजन we can contribute to minimize the occurrence of natural calamities like floods by taking measures to reduce land pollution, by properly disposing waste material. Properly disposing waste material हा खूप मोठा मुद्दा आहे. कारण ही जी पहिली कॅलिमिटी जी आपण पाहिली मुंबई मधली, ते प्रॉपर सॉलिड वेस्ट मटेरियल डिस्पोज न केल्यामुळे झाली, हे त्याचं एक प्रमुख कारण होतं. सो नॅचरल कॅलिमिटीज लाईक फ्लड बाय टेकिंग मेजर्स टू रिड्यूस लँड पोल्युशन by properly disposing waste material or recycling them, plantation plantation झाडं लावली पाहिजे. प्रॉपर टाउन प्लॅनिंग, व्यवस्थित शहराचा आराखडा झाला पाहिजे. प्रॉपर रोड कन्स्ट्रक्शन आणि इन्फ्रास्ट्रक्चर कॅन हेल्प प्रिव्हेंट फ्लड्स. As well as we can plan to be safe from calamities in regions that are prone to frequent natural disasters by keeping the things first aid kit, ample food supply, water storage, emergency number list, extra pairs of clothes, extra etc. And main important point is educating people about the precautions to be taken when such calamities occurs. So, various natural disasters like thunderbolts means lightning, आपल्या सभोवती वीज पडणे, फ्लड्स, पूर येणे, महापूर येणे, फायर अँड मॅडमेन डिझास्टर्स लाईक ऍक्सिडेंट, आपल्या मानवी चुकांमुळे होणारे आपत्ती, ऍक्सिडेंट सारखे, बॉम्ब एक्सप्लोजन, केमिकल ऍक्सिडेंट्स इन इंडस्ट्रीज, स्टॅम्पेड्स इन मास गॅदरिंग्स. स्टॅम्पेड्स इन मास गॅदरिंग्स म्हणजे काय? गर्दीच्या ठिकाणी होणारी चेंगराचेंगरी. रायोट्स म्हणजे दंगली एक्सेट्रा ऑकर्स अराउंड अस फ्रॉम टाइम टू टाइम. दे कॉज लार्ज स्केल डॅमेज टू लाईफ अँड प्रॉपर्टी. लेट अस सी फर्स्ट एड टू डिझास्टर व्हिक्टिम. आपत्तीमध्ये जखमी झालेल्या आपातग्रस्तांना करावयाचे प्रथमोपचार. द मेन ऑब्जेक्टिव्ह ऑफ फर्स्ट एड इज प्रिव्हेन्शन ऑफ डेथ. प्रमुख उद्देश काय फर्स्ट एडचा? की जो आपातग्रस्त आहे त्याचा मृत्यू रोखणे. प्रिव्हेंटिंग डिटिओरिएशन ऑफ हेल्थ अँड स्टार्टिंग द प्रोसेस ऑफ रिहॅबिलिटेशन. प्रकृती खराब होण्यापासून रोखणे. प्रिव्हेंटिंग डिटिओरिएशन ऑफ हेल्थ, प्रकृती खराब होण्यापासून रोखणे. अँड स्टार्टिंग द प्रोसेस ऑफ रिहॅबिलिटेशन, आणि पुनर्लाभाची प्रक्रिया सुरू करणे. Hence, it is important to know about emergency measures or first aid practices to be followed. जे त्यासाठी प्रथमोपचाराची जी प्रक्रिया आहे ती किंवा उपाययोजना तातडीने कोणत्या करायच्या हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. तर त्या खालील प्रमाणे बघा. बेसिक प्रिन्सिपल्स ऑफ फर्स्ट एड, लाईफ अँड rescuation, that is ABC. A for airway, B for breathing, and C for circulation. So first is airway. If the victim has difficulty breathing, जर आपातग्रस्ताला श्वास घ्यायला त्रास होत असेल, the head should be held in a backward sloping position. तर बघा या पिक्चर मध्ये दाखवलंय बघा. आर्टिफिशियल ब्रीथिंग 9.6. लुक ॲट दिस पिक्चर. आर्टिफिशियल ब्रीथिंग करण्यासाठी काय करायचं? डोकं खालच्या बाजूने सोडायचं, म्हणजे डोकं उतरत करायचं आणि हनुवटी जी ती वर उचलायची. त्याच्यामुळे काय होतं? जी श्वसन नलिका आहे ती खुली होते, अशा पद्धतीने ओपन होते. इफ विक्टिम हॅज डिफिकल्टी ब्रीथिंग, द हेड शुड बी हेल्ड इन अ बॅकवर्ड स्लोपिंग पोझिशन or the chin should be raised so that the respiratory passage remains open.
देन ब्रीथिंग, इफ ब्रीथिंग हॅज स्टॉप, समजा जर श्वासोश्वासच बंद झाला, द विक्टिम शुड बी गिवन आर्टिफिशियल व्हेंटिलेशन बाय माउथ टू माउथ रेस्क्युशिएशन. तर अपघातग्रस्ताच्या तोंडातून कृत्रिम श्वासोश्वास द्यायचा आहे, माउथ टू माउथ. देन थर्ड इज सर्क्युलेशन, रक्ताभिसरण. इफ द विक्टिम इज अनकॉन्शियस, समजा तो बेशुद्ध असेल, then after giving mouth to mouth respiration twice, the heart should be pressed down hard by pressing the chest with both the palms. म्हणजे काय करायचं इथं, जर विक्टिम हा बेशुद्ध असेल तर त्याला 2 वेळेस माउथ टू माउथ रेस्पिरेशन दिल्यानंतर आपल्या दोन्ही हातांच्या तळव्यांनी त्याची चेस्ट प्रेस करायची आहे. These two activities should be repeated alternately about 15 times. ही जी क्रिया आहे, ही प्रक्रिया सुमारे 15 वेळेस करायची. दिस इज कॉल्ड कार्डिओपल्मनरी रेस्क्युसिएशन. दिस इज कॉल्ड कार्डिओपल्मनरी रेस्क्युसिएशन, CPR. हे लक्षात घ्या, जर विक्टिम अशा पद्धतीने बेशुद्ध असेल तर त्याला माउथ टू माउथ 2 वेळेस रेस्पिरेशन द्या आणि दोन्ही हाताच्या तळव्यांनी त्याच्या चेस्टवर म्हणजे हार्टच्या जागेवर प्रेस करा. असं 15 वेळेस ही प्रोसेस रिपीट करा. यालाच काय म्हणतात, कार्डिओपल्मनरी रेस्क्युसिएशन, इन शॉर्ट CPR. Abbreviation of cardiopulmonary resuscitation is CPR. It helps to bring the circulation back to normal. त्याच्यामुळे त्याचं सर्क्युलेशन पुन्हा सुरू होण्यास मदत होते. So disaster management is action implemented through proper planning. आपत्ती व्यवस्थापन म्हणजे सुनियोजन, संघटनात्मक कृती आणि समन्वय याद्वारे अंमलबजावणी. ऑर्गनाइज्ड ऍक्टिव्हिटी अँड कोऑर्डिनेशन, इट इन्क्लुड्स द फॉलोइंग थिंग्स. त्यामध्ये कोणकोणत्या डिझास्टर मॅनेजमेंट मध्ये कोणकोणत्या गोष्टींचा समावेश होतो बघा. प्रिव्हेन्शन ऑफ लॉसेस अँड डेंजर, आपत्तीमुळे जी हानी होती, धोका होतो, त्याला प्रतिबंध करणे. प्रिव्हेन्शन ऑफ लॉसेस अँड डेंजर. देन इम्प्रूव्हिंग टॉलरन्स, धारणा क्षमता वाढवणे, सहनशक्ती वाढवणे. प्रोव्हाइडिंग रिलीफ फ्रॉम डिझास्टर, मिनिमाइजिंग द इंटेन्सिटी अँड एक्सटेंट ऑफ हार्म म्हणजे हानी. प्रोव्हाइडिंग रिलीफ फ्रॉम डिझास्टर, आपत्ती निवारण करणे, धोक्याचे स्वरूप आणि त्याची जी व्याप्ती आहे ती कमी करणे. प्रिपरेशन टू फेस द डिझास्टर, आपत्तीचा सामना करण्याची पूर्वतयारी करणे. इमिजिएट ऍक्शन इन द डिझास्टर सिच्युएशन, आपत्तीच्या परिस्थितीमध्ये तात्काळ कृती करण्याची, तात्काळ ऍक्शन घेणे. देन असेसमेंट ऑफ डॅमेज अँड इंटेन्सिटी ऑफ द डिझास्टर, आपत्तीने झालेली जी हानी आहे तिचा अंदाज घेणे, तीव्रतेचा. देन अरेंजिंग फॉर रेस्क्यू वर्क अँड हेल्प, सुटका त्याचप्रमाणे मदत कार्य करणे. रिहॅबिलिटेशन अँड रिबिल्डिंग, पुनर्वसन आणि पुनर्निर्माण करणे. ब्लीडिंग, इफ द विक्टिम इज इंज्युअर्ड अँड ब्लीडिंग थ्रू द वुंड, जर अपघातग्रस्त जखमी झाला असेल आणि रक्तस्राव होत असेल जखमेतून, then the wound should be covered with an antiseptic pad and pressure applied on it for 5 minutes with either thumb or palm. जर विक्टिमच्या जखमेतून रक्तस्राव होत असेल तर जखमेवर निर्जंतुक असा पॅड ठेवायचा, अँटीसेप्टिक पॅड, आणि अंगठ्याने किंवा तळव्याने, हाताच्या तळव्याने प्रेशर द्यायचं त्याच्यावर. देन फ्रॅक्चर अँड इम्पॅक्ट ऑन व्हर्टिब्रे, इफ एनी बोन इज फ्रॅक्चर, जर एखादं बोन फ्रॅक्चर झालेलं असेल, इट इज एसेन्शियल दॅट द फ्रॅक्चर्ड पार्ट बी इमोबिलाइज. इमोबिलाइज्ड म्हणजे काय, की त्या फ्रॅक्चर पार्टची
हालचाल नाही झाली पाहिजे, त्याला म्हणायचं इमोबिलाइज. If any bone is fractured, it is essential that fractured part be immobilized. It can be done with the help of any available wooden rods, batten, ruler, रॉड असतील, बॅटन्स असतील, म्हणजेच बारीक काठी वगैरे असं, किंवा रुलर्स, पट्ट्या, त्याच्याने तो बांधायचा. म्हणजे तो पार्ट हा त्या पार्टची हालचाल होणार नाही, फ्रॅक्चर्ड पार्टची हालचाल नाही होणार. इफ देर इज अन इम्पॅक्ट ऑन द बॅक ऑर vertebral column, the patient should be kept immobile on a firm stretcher. जर पाठीच्या कण्याला काय प्रॉब्लेम झाला असेल तर त्याची हालचाल होणार नाही, अशा पद्धतीच्या स्ट्रेचरवर, कठीण अशा स्ट्रेचरवर त्याला टाकायचं आहे. देन बर्न्स, जर पोळलं असेल, भाजलं असेल, इफ विक्टिम हॅव बर्न इंजुरीज, it is beneficial to hold the injured part under clean and cold flowing water for at least 10 minutes. जो भाजलेला भाग आहे तो त्या जागेवर वरपडलेल्या भागावर थंड पाण्याची धार ही 10 मिनिटं धरणे, किंवा थंड पाण्याच्या धारेखाली तो भाजलेला भाग हा धरणे, हा त्याच्यावर एक चांगला उपाय आहे. और injuries like sprains, twisting and contusion, the rice remedy should be applied. For injuries like sprains म्हणजे काय, sprains म्हणजे लचक, then twisting मुरगळणे, and contusion म्हणजे मुका मार बसणे, चमक भरणे, कंट्युजन. देन फर्स्ट इज रेस्ट. दिस राईस रेमेडीज आर फॉर रेस्ट, I for ice, C for compression and elevate. So rest. Allow the victim to sit in a relaxed position. जो विक्टिम आहे, आपातग्रस्त आहे, त्याला आरामदायक अवस्थेमध्ये बसवा. आईस अप्लाय अँड आईस पॅक टू द इंज्युअर्ड पार्ट. मार ज्या जागेवर बसलेला आहे त्याच्यावर बर्फाचं पोटीस लावा, म्हणजे बर्फ ठेवा तिथं. कॉम्प्रेशन. आफ्टर द आईस पॅक ट्रीटमेंट द इंज्युअर्ड पार्ट शुड बी मसाज जेंटली. त्या भागाला हळूवार मसाज करा. देन एलिव्हेट. द इंज्युअर्ड पार्ट शुड बी केप्ट इन ए रेज. एलिव्हेटेड पोझिशन मध्ये तो मार लागलेला भाग हा उंचावून ठेवायचा आहे, म्हणजे एलिव्हेट करायचा आहे त्याला. हाऊ टू ट्रान्सपोर्ट व्हिक्टिम्स पेशंट्स. रुग्णाचे किंवा आपातग्रस्तांचे वहन कसे करायचे हॉस्पिटल पर्यंत. फर्स्ट मेथड इज क्रॅडल मेथड, म्हणजेच पाळणा पद्धत. युजफुल फॉर चिल्ड्रेन अँड अंडर वेट विक्टिम. जे कमी वजनाचे मुलं आहेत लहान, त्यांच्यासाठी ही पद्धत क्रॅडल मेथड या पद्धतीने नेता येतं त्यांना. देन कॅरिंग पिगी बॅग, म्हणजे बघा पिक्चर मध्ये दाखवलेले पाठगोळीला मारणे. युजफुल फॉर कॅरिंग पेशंट्स हु आर अनकॉन्शियस. जे बेशुद्ध अवस्थेमध्ये आहेत त्यांना या पद्धतीने नेता येतं. ह्युमन क्रच मेथड. इफ वन ऑफ द लेग इज इंज्युअर्ड, एक पाय जखमी झालेला आहे किंवा मार बसलेला आहे एका पायाला, द विक्टिम शुड बी सपोर्टेड विथ मिनिमम लोड ऑन द अदर लेग. तर दुसऱ्या पायावर तो कमीत कमी भार देऊन चालू शकतो या पद्धतीने. देन पुलिंग और लिफ्टिंग मेथड. दिस इज युज्ड फॉर कॅरिंग अन अनकॉन्शियस पेशंट. इथं सुद्धा जर पेशंट बेशुद्ध असेल तर थोड्या अंतरासाठी त्याला या पद्धतीने नेता येते. कॅरिंग ऑन फोर हँड चेअर, जे पुढच्या हाताची जो फोर हँड आहे आपला, हा याला फोर हँड म्हणतात. कर्सर फिरवतोय बघा मी त्याच्यावर, त्या फोर हँड त्याची चेअर करून
रुग्णाला नेता येतं. दिस इज युजफुल वेन सपोर्ट इज needed फॉर द पार्ट बिलो द वेस्ट. कमरेखालच्या अवयवांना जेव्हा आधाराची गरज असते त्यावेळेस अशा पद्धतीने नेता येतं. देन कॅरिंग ऑन 2 हँड चेअर. बघा ही 2 हँड चेअर आहे इथं. इथं सुद्धा चेअर केलेली अशा पद्धतीचे. युजफुल फॉर दोज पेशंट. सॉरी, याच्यामध्ये 2 हँड चेअरचं हे पिक्चर आहे. युजफुल फॉर दोज पेशंट हु कॅन नॉट यूज देअर हँड्स बट कॅन होल्ड देअर बॉडी अपराईट. त्यांचे शरीर सरळ ठेवू शकतात या पद्धतीने, परंतु स्वतःचे हात वापरू शकत नाही. देन स्ट्रेचर. हे स्ट्रेचर आहे बघा. इन अन इमर्जन्सी इफ ए conventional stretcher is not available, then a temporary stretcher can be made using bamboo's blanket आणि बांबू तयार करून वापरून अशा प्रकारचे एक टेम्पररी स्ट्रेचर तयार करून आपण विक्टिमला देऊ शकतो. अदर इमर्जन्सी मेजर्स. आपत्ती काळातील इतर साधनं किंवा उपाययोजना. अदर इमर्जन्सी मेजर्स बोट्स आर युज्ड बाय सिव्हिल ऍडमिनिस्ट्रेशन टू रेस्क्यू पीपल ट्रॅप्ड इन फ्लडेड एरिया. महापुरात जे माणसं सापडलेले असतात त्यांना रेस्क्यू करण्यासाठी शासकीय यंत्रणा ही बोटींचा वापर करते. ॲज अन इमर्जन्सी मेजर वुडन बोर्ड्स, बांबू फ्लोट्स, एअर फिल्ड रबर ट्यूब फ्रॉम टायर कॅन बी used to advantage. तातडीची मदत म्हणून लाकडी फळ्या, बांबूचा तराफा, हवा म्हणजे टायर मधले जे हवा भरलेले ट्यूब आहेत त्यांचा उपयोग होऊ शकतो. Then find out a fire extinguisher is a portable appliance that can be easily carried anywhere. आपण शाळेत फायर एक्सटिंग्युशर बघितलंय बघा, अग्निशामक यंत्र. तर व्हेरियस अप्लायन्स आर यूज टू पुट आउट ए फायर. अशी वेगवेगळी आग विझवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची यंत्र वापरतात. व्हिजिट द फायर डिपार्टमेंट इन युअर सिटी अँड कलेक्ट डिटेल्ड इन्फॉर्मेशन. तुम्ही तुमच्या शहरातल्या म्हणजे आपल्या शहरातल्या जे अग्निशामक विभाग आहे, डिपार्टमेंट आहे, त्याला भेट देऊन माहिती गोळा करायची आहे, काम करायचे. फॉर मोर इन्फॉर्मेशन रिफर टू लेसन 13. करोनाचा जे इन्फेक्शनचा काळ आहे हा संपल्यानंतर तुम्ही अग्निशामक विभागाला भेट देऊन माहिती मिळवायची आहे. सो इन दिस वे दिस लेसन इज completed. So do study thoroughly by watch the videos of this lesson. Thank you.